ते तिकडचं जे दिसतंय ना तिकडे राम मंदिरकडे जायचा रस्ता आणि इथे हे शॉप आहे आणि साईड आजचा तुळशीबागचा व्हिडिओ थोडा विशेष असणार आहे म्हणून शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सगळं डीप अँड डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जेव्हा आपण तुळशीबागमध्ये येतो तिथे आपल्याला विविध प्रकारचे ड्रेसेससाठी ज्वेलरीजचे वेगवेगळे असे शॉप दिसतात. आता प्रत्येकाचं आपल्याला नावं तिथं नाही लक्षात राहत कारण स्ट्रीटवरून आपण चालत असतो. त्यामुळे काय होतं, जिथं आपल्याला चांगलं दिसतं तिथं थांबायचं आणि बघायचं जिथं काही चांगलं वाटतं ते. तर असंच मी बऱ्याच ठिकाणी काही काही पाहत होती. आता मी जे तुळशीबागचा गणपती आहे तिकडून आपल्या राम मंदिर म्हणजे काका हलवाईकडे जाण्याचा जो रस्ता आहे तिकडे जातीये. तर त्या बाजूला तुम्ही बघू शकतात ज्वेलरी, चप्पल आणि क्लोथिंगचे असे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. आता एक तुम्हाला शॉप दाखवते मी. बघा, आता आपण आलेलो आहोत तुळशीबाग राम मंदिर. इथेच ना असं इथून एक राम मंदिर मध्ये जाण्याचा रस्ता आहे. आपल्याला तिकडे नाही जायचं, त्याच्या अपोजिटलाच बघा तुम्हाला दाखवतीये मी. हे तुळशीबागचं राम मंदिर आहे. तर बघा ते राम मंदिर आहे तिकडून आता या बाजूला यायचं आणि असे चप्पलचे वगैरे तुम्हाला असे दुकान दिसतात, त्यामधून असं आतमध्ये जायचंय. तुम्हाला असे लहान मुलांचे आणि लेडीजचे असे विविध इथनिक ड्रेसेसचे दिसेल. इथे खूप सुंदर कलेक्शन आहे. आता बघा तुम्हाला त्या दुकानामधून राम मंदिरचं लोकेशन दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल तुम्हाला एक्झॅक्टली कुठे यायचंय. तर हे इतकं सुंदर सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस डिस्प्ले चेंज होतं. तर तुम्ही नवीन स्टॉक सुद्धा इथे पाहू शकता. व्हरायटीज ऑफ स्टॉक तुम्हाला इथे मिळेल. स्वस्त महाग अशा विविध रेंज मधले इथे तुम्हाला मिळतील. 600-500 पासूनची सुरुवात आहे आणि बार्गेनिंग जर तुमच्यामध्ये छान असेल तर तुम्ही आणखी चांगल्या रेटमध्ये हे सगळं घेऊ शकतात. म्हणून तुळशीबाग किंवा स्ट्रीट शॉपिंग जेव्हा आपण करतो की नाही त्यावेळेस जे ते रेट सांगतायत की नाही त्यापेक्षा कमी कधीही मागायचं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुळशीबागमध्ये असं काही जर घ्यायचं असेल ना तर तुम्हाला आधी सगळीकडे बघून यायचं कुठे काय चांगलं आहे काय नाही, रेट वगैरे सगळं बघायचं आणि त्यानंतर डिसाईड करायचं की तुम्हाला कुठे काय घ्यायचं. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला व्हरायटी थोडीफार चेंज मिळेल. कारण मोस्ट ऑफ द ठिकाणी सारखंच असतं पण काही काही गोष्टी चेंज असतात. आता इथे जे तुम्हाला वेस्टर्न टॉप हे ड्रेसेस दिसत आहेत की नाही, सोबतच इथे जीन्सचं सुद्धा शॉप आहे. माझं शॉर्ट्स मध्ये तुम्ही जर नसेल पाहिलं तर त्या शॉर्ट्स मध्ये आपण दिलेलं आहे की इथलंच एक जीन्सचं शॉप आहे आणि त्यांच्याकडे इतकी छान व्हरायटी मिळते जीन्सची की काय सांगायचं. मी स्वतःसाठी नेहमी तिथूनच जीन्स घेते आणि माझ्या सगळ्या जीन्स म्हणजे मी आतापर्यंत घेतलेल्या तिथल्या जीन्स खूप चांगल्या निघाल्या आहेत. तर क्वालिटी खूप छान आहे. आज मी हा जो लॅव्हेंडर कलरचा ड्रेस दिसतोय ना तो ड्रेस घेतला. तुम्हाला कसा वाटतंय सांगा. आणि कॉटन मध्ये सुद्धा इतके सुंदर ऑप्शन्स आहे आणि दुपट्टा वगैरे त्यांचा खूप भारी आणि खूप मोठा आहे. जर तुम्हाला कॉटन मध्ये असे ऑफिस साठी वगैरे घ्यायचे असेल ना तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि मरून मध्ये किंवा म्हणतात ना असे कलर सध्या ट्रेंडी असलेल्या कलर मध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही घेऊ शकता.
तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब आधी करा. तुम्हाला ज्या नवीन अपडेट्स आहेत, नवीन नवीन लेटेस्ट व्हिडिओ आहेत ते कधी अपलोड होत आहेत ते कळेल. तसं मी रोजच ट्राय करतेय व्हिडिओ अपलोड करण्याचा. आणि हा, माझ्या डेली अपडेट्स जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझा डेली व्लॉग जे की शॉर्ट फॉर्म मध्ये आहे ते नक्कीच पहा. आणि हा, कमेंट करा आणि असंच भरभरून प्रेम करा. तोपर्यंत बाय बाय.